श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर क्रोशाच्या वेणीचा तिसरा प्रकार दाखवणार आहे. पहिलाही दाखवला, दुसरा डबल वेणी कशी करायची ती दाखवली. आता तिसरा प्रकार दाखवते आहे की एका लाईनमध्ये हे सगळे खांब घालताना त्याच्यानंतर वरती कसं छानसं वर्क करायचं आहे ते दाखवणार आहे. बेस तर मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये शिकवला आहे. व्ही शेप घालायचे आणि त्याच्यावरती मग आपण वेणीचं वर्क करायचं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. ह्याच्यासाठी मी 4 प्लायची वूल घेतलेली आहे आणि माझी सुईचा नंबर 3 mm आहे. नेहमीसारखं ट्विस्ट करून एक गाठ घालून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये लॉक करायचं आहे. हा मध्ये लॉकिंगमध्ये दोरा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे 2 घालायचे आहेत. आता नेहमी आपण करतो त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये एक खांब तर इथे 3 साखळ्यांचा घातलेला आहे. आता आपण 6 घालूया. आता हे 6 झालेले आहेत. आता पहिल्यासारखंच ह्याच्यातनं घालून ह्याला बाहेर काढायचं आहे आणि 3 साखळ्या घालायच्या आहेत. आणि आता बघा, ह्याच्यामध्ये ही जी गॅप येते जी 3 साखळ्या घातल्यानंतर आपण जॉईन केल्यानंतर ही जी मध्ये गॅप आहे ह्याच्यामध्ये हे मुका खांब घालायचा आहे सिंगल लेसची. परत 3 घालायचे आहेत साखळ्या. परत त्याच्यामध्येच सिंगल क्रोशा घालायचा आहे. परत 3 साखळ्या घालायच्या आहेत आणि परत त्याच गॅपमध्ये आपल्याला सिंगल क्रोशा घालायचा आहे. हे वरती असं दिसतंय. नंतर 2 साखळ्या आणि परत पुढच्या व्ही शेपमध्ये 6 खांब घालायचे आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 6. परत या पहिल्या साखळीच्या वरून हे खेचून काढायचं आहे. 3 साखळ्या घालायच्या आहेत लगेच. आणि ही जी गॅप तयार होते ह्याच्यामध्येच ही जी गॅप आहे त्याच्यामध्येच आपल्याला सिंगल क्रोशा घालायचा आहे. परत 3 करायचे आहेत. असे आपल्याला 3 साखळ्या आणि सिंगल क्रोशा 3 साखळ्या आणि सिंगल क्रोशा हे या गॅपमध्ये 3 वेळा घालायचे आहेत. हे बघा, हे 2 पफ तयार झालेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हे फ्लावरसारखं डिझाईन तयार झालेलं आहे. परत 2 चेन आणि त्याच्यानंतर या पुढच्या व्हीमध्ये आपल्याला परत 6 खांब घालायचे आहेत.
हे बघा, हे 6 झाल्यानंतर परत या पहिल्या चेनमधनं हा जो आहे खेचून बाहेर काढायचा आहे. लगेच 3 साखळ्या घालायच्या आहेत आणि ह्याच्यामध्ये सिंगल क्रोशा घालायचा आहे. परत 3 साखळ्या, परत सिंगल क्रोशा, परत 3 साखळ्या, परत या सिंगल क्रोशा. हे बघा, आता मी हे सगळं लाईन पूर्ण करून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. हे बघा, मी आता एवढं पूर्ण करून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला याचा शेवट कसा करायचा तो दाखवते. आता तुम्ही म्हणाल की आधीच्या वेणीसाठी मी 5 घ्यायला सांगितले होते आणि त्याच्यानंतर आपण पफ स्टिच लॉक केलं होतं. आता मी तुम्हाला 6 घ्यायला सांगते आणि मग ते लॉक करायला सांगते आहे. याचं कारण असं आहे की हे आता मी 6 घालते आहे, ते जेव्हा मी जॉईन करते तेव्हा मला मागच्या साईडला जास्त मोठी स्पेस मिळते आणि त्या स्पेसमुळे आपल्याला ते वर्क करायला 3 जे आपण साखळ्या घालून करतो आहे त्याला जास्त आपल्याला जागा मिळते. त्यामुळे 4, 5 आणि हा 6. ते झाल्यानंतर परत आपण इथून हे लॉक करायचं आहे. 3 घालायचे आहेत. परत ही जी गॅप मी बोलते ना ती जास्त मिळते, या गॅपमध्ये टाकायचं आहे आणि परत त्याच्यामध्ये सिंगल क्रोशा घालायचे. परत 3 चेन, परत सिंगल क्रोशा, परत 3 चेन आणि सिंगल क्रोशा. बस इथेच लॉक करायचं आहे. एक साखळी घालून आपला थ्रेड आहे हा कट करून घ्यायचा आहे आणि हा तुम्हाला मी ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे हे पाठच्या साईडने लॉक करून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही कुठल्याही साईडने करू शकता, या साईडने करा, त्या साईडने करा, जिथून तुम्हाला वाटेल तसं तुम्ही हा थ्रेड लॉक करून घेऊ शकता. उरलेला हा नंतर कट करा. ही बघा, क्रोशाची वेणीचा हा तिसरा प्रकार आज मी तुम्हाला दाखवला आहे. तुम्हाला आवडला असेल माझा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला ही वेणी कशी वाटली हे तुम्ही स्वतः बनवा आणि त्याचा एक फोटो मला पाठवा. थँक्यू.